केरळ सांगू इच्छितो काय झालं, पाऊस यावर्षी आहे, पाऊस उशिरा आला आहे तर उशिराच जाणार आहे, त्याच्यामुळं पाऊस देखील लेट जाणार आहे. आणि यावर्षी काय झालं, महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू आहे, काही विभागामध्ये जास्त पाऊस झाला, फक्त आता फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी पडलेला आहे. पंढरपूर म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये कमी आहे, नगर जिल्ह्यामध्ये पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप कमी पाऊस आहे. पण याची सरासरी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये भरून काढणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांसाठी एक चांगली आनंदाची बातमी. पूर्वेकडून पाऊस येतात ना, त्यावर्षी सुरुवातीला पूर्व विदर्भात जास्त पाऊस पडतो आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात पश्चिम विदर्भात पडतो, त्याच्यानंतर मराठवाड्यात पडतो आणि त्याच्यानंतर पाऊस तो काय होतो म्हणजे सप्टेंबरनंतर तो पाऊस पूर्वेकडून मग नंतर इकडे येऊ शकतो. त्याच्यामुळं यावर्षी पूर्वेकडून पूर्व विदर्भात जास्त पाऊस पडायला आहे, पूर्वेकडून पाऊस आल्यामुळं. पश्चिम महाराष्ट्रातले कारखाने जे आहेत ते उशिरा चालू होणार का त्यामुळे यावर्षी ना पाऊस, तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की पाऊस आलेला आहे 25 जूनला पाऊस आलेला आहे, तर 26 ऑक्टोबरला यावर्षी थंडी येणार आहे, म्हणजे आणि 26 ऑक्टोबर